मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या मूळ गावी गेले। तिथं त्यांनी शेतात काम केलं। काम करता करता त्यांना शांता शेळकेंची एक कविता आठवली। ती त्यांनी पोस्टही केली। त्यानंतर काय झालं पहा आमचा खास रिपोर्ट हलक्यात घ्या। शेतात काम करणारे हे आहेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे। हे एक झाड आहे याचे माझे नाते, वाऱ्याची एक झुळूक दोघांवरूनही जाते। मला आवडतो याच्या फुलांचा वास, वासामधून उमटणारे जाणीव ओले भास। या ओळी आहेत प्रसिद्ध कवयित्री शांता शेळकेंच्या। आपल्या शेतात काम करताना मुख्यमंत्र्यांना या ओळींची आठवण झाली। महाबळेश्वर तालुक्यातल्या दरे गावात मुख्यमंत्री यात्रेनिमित्त गेले होते। त्यावेळी ते मातीत रमले आणि शांता शेळकेंच्या शब्दांचा आधार घेत त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या। शांता शेळकेंच्या कवितेतली पहिली 2 कडवी मुख्यमंत्र्यांनी पोस्ट केली असली तरी शांताबाईंची कविता काही इथंच संपत नाही। या कवितेतली पुढची 2 कडवी ही फारच बोलकी आहेत। ढलपी ढलपी सुटून मुळे झाली सैल, रुसते आहे झाड माझ्या रक्ताच्याही पैल। अर्थात एखाद्या झाडाचं खोड वयोमानानुसार सुकत जातं आणि त्याच्या खोडाच्या ढलप्या बाहेर पडायला सुरुवात होते। ढलप्या पडण्याचा हा सिलसिला काही काळ असाच अविरत सुरू राहिल्यामुळे झाडाची मुळं सैल होऊ लागतात। बाहेरची झाडं डोंगर वगैरे हिरवेगार दिसत असले तरी मूळ झाड मात्र त्यामुळे रुसतं असा याचा अर्थ काही जणांकडून काढला जातो। अर्थात प्रत्येक जण कवितेचा अर्थ कसा लावतो यावरच ते अवलंबून आहे म्हणा। कवितेचं शेवटचं कडवं तर फारच डीप जातं। कधीतरी एके दिवशी मीच झाड होईन, पानांमधून ओळखीचे जुने गाणे गाईन। ज्या झाडाला पाहत आपण वाढलो ते झाड आपल्या मनात घट्ट आणि खोलवर रुतून बसलेलं असतं। त्या झाडाचा आपल्या मनावरचा पगडा इतका खोल असतो की एक दिवस आपणही झाड व्हावं असं वाटू लागतं। वाद्य नवी असली, वादक नवे असले, आयोजक नवे असले तरी प्रत्येकाला जुन्या गाण्याची आस असते हेच खरं। गेल्या काही दिवसात कितीही नवी गाणी आली असली तरी माणसाचं अंतर्मन जुन्या गाण्यांमध्येच रमतं हेही तितकंच खरं। पण पुन्हा तेच, प्रत्येक जण कवितेचा अर्थ कसा लावतो यावर ते अवलंबून आहे। अमोल जोशी, पुढारी न्यूज, मुंबई।